सगळ्यांना, मी प्रियंका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल वरती। तर आज आपण बनवणार आहोत खमंग असा पुलाव। तर इथे आपण काही साहित्य बघून घेऊया। इथे घेतलेला आहे मी तांदूळ, हा इकोकोलम तांदूळ आहे, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, मी भिजवलेला अजिबात नाही आहे त्याला। त्याच्यानंतर इथे माझ्याकडे अगदी छोटे असे कांदे होते, ते मी 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत। त्याच्यानंतर इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत। तेल लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी। त्यानंतर इथे आहे खडे मसाले, सगळे मिक्स असे खडे मसाले मी घेतलेले आहेत। त्याच्यानंतर इथे लागणार आहे आपल्याला कोथिंबीर, मिरची, लसूण आणि कढीपत्ता, ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे। फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे राई, जिरे, हळद। आणि आता आपण इथे भाज्या बघून घेऊया। तर मी इथे घेतलेला आहे फ्लावर, छोटी अगदी छोटी वाटी फ्लावर घेतलेला आहे। अगदी छोटी वाटी मी इथे गाजर घेतलेला आहे, 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत, फरस बी घेतलेली आहे आणि इथे लागणार आहे आपल्याला वाटाणा। तर आता आपण वाटण्याची तयारी करून घेऊया। तर त्यासाठी मी इथे घेतलेली आहे 1 वाटी कोथिंबीर। कोथिंबीर अगदी जास्त घ्यायची आहे, कोथिंबीर टाकताना कंजूसपणा करायची नाही आहे। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये लागणार आहे 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत मी या हिरव्या, तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग टाकू शकता, कमी जास्त करू शकता। त्याच्यानंतर इथे 10 ते 12 लसूण पाकळे आहेत, त्याही घेतलेल्या आहेत। आणि त्याच्यानंतर इथे जाणार आहे कढीपत्ता। कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल। आणि ह्याचं आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे। इथे आपली कढई गरम झालेली आहे, आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत तेल। तेल अगदी 2 मोठे चमचे आहे। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जाणार आहे हे सगळे खडे मसाले। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जाणार आहे अगदी थोडस असं, म्हणजे अगदी पाऊल टीस्पून आपल्याला राई टाकायची ह्याच्यामध्ये। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जाणार आहे थोडेसे तळून द्यायचे। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी 2 मिनटं ह्याला फक्त भाजून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये लगेच कांदे जाणार आहे, कांदे छान ब्राऊन रंगावरती आपल्याला परतून घ्यायचे। इथे आपला कांदा छान ब्राऊन झालेला आहे, आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत। टोमॅटो टाकून थोडं अगदी 2 मिनटं ह्याला फक्त परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं 1/2 चमचा मीठ टाकायचं आहे। 1/2 चमचा मीठ टाकून याला हलवून अगदी 5 मिनिटं ह्याला वाफ करून घ्यायचे, जेणेकरून आपला कांदा आणि टोमॅटो आहे तो सॉफ्ट येईल आणि पटकन शिजला जाईल। कांदा टोमॅटो आपला भासतोय तोपर्यंत आपण इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया। तर 3 वेळा तांदूळ धुवून घ्यायचे आहेत तुम्हाला। इथे आपले तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत। तर इथे आपला कांदा टोमॅटो ही खूप छान पद्धतीने सॉफ्ट झालेला आहे आणि छान भाजला गेलाही। तर त्याच्यामध्ये आता आपण हे जे वाटण केलं होतं मिरची, कोथिंबीर, अद्रकचं, ते ह्याच्यामध्ये टाकणार आहोत। आणि मी मगाशी तुम्हाला अद्रक सांगायचं विसरलं होतं, पण ह्याच्यामध्ये अद्रकही ॲड केलेलं आहे, तुम्हाला करायचं असेल करायचं तरी चालेल। ह्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याला अगदी 5 मिनटं ह्याला मंद असेवरती ठेवून द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत। तर इथे आपला कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे, आता आपण ह्याच्यामध्ये भाज्या टाकणार आहोत। तर मी फ्लावर आणि बटाटा मिक्स करून घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये टाकते आणि अगदी 5 मिनटं आपल्याला ह्याला फक्त हलवून घ्यायचं आहे। पाच मिनटं ह्याला झालेली आहेत, आता आपण ह्याच्यामध्ये भाज्या बाकीच्या ॲड करणार आहोत। त्याच्यामध्ये जाणार आहे वटाणे, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जाणार आहे फरस बी, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जाणार आहे काही गाजरचे तुकडे। ह्यातली कोणतीही भाजी जर तुमच्याकडे सध्या अवेलेबल नसेल किंवा कोणताही पदार्थ जर तुमच्याकडे ह्याच्यामधला नसेल तरीही चालेल, काही हरकत नाही आहे। सगळ्या भाज्या मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला अगदी 5 मिनटं ह्याला ना वाफ द्यायची आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले आणि तांदूळ ॲड करणार आहोत। इथे 5 मिनटं झालेली आहेत, आपल्या भाज्याही छान प्रकारे इथे थोडेशा शिजवून घेतलेल्या आहेत आपण। आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकून घेऊयात। ह्याच्यामध्ये जाणार आहे अगदी चिमूटभर अशी हळद। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी मगाशी तुम्हाला गरम मसाला आणि धने पावडर सांगायला विसरली होती, तर तेही ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे। तर तो गरम मसाला मी 1 चमचा मोठा घेतलेला आहे। त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जाणार आहे धने पावडर, धने पावडर मी 2 चम्मच घेतलेला आहे। आणि आता आपण ह्याला छान प्रकारे भाजून घेणार आहोत। मसाले ॲड केल्याच्या नंतर तुम्ही ह्याला गॅस जो आहे तो तुमचा फास्ट नाही करायचा, नाही तर आपले जे मसाले आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये जळून जातील आणि आपल्या पुलावची टेस्ट बिघडेल। आता आपण ह्याच्यामध्ये तांदूळ ॲड करून घेणार आहोत। ह्याच्यामध्ये मी सगळे तांदूळ ॲड करून घेऊ।
अगदी 2 मिनिटाला फक्त परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये लागेल तसं आपल्याला पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यात पाणी ॲड करून घेते. पाणी तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. तर मी ह्याच्यामध्ये 1 ग्लास टाकलेला आहे. त्याच्यानंतर 2 ग्लास टाकून परत जर लागलं तर थोडं पाणी मी आणखी ॲड करेन. मी 2 ग्लासवरतीच इनफ करते. आणि त्याच्यानंतर ह्याला आता आपण छानपैकी हलवून घेणार आहोत आणि मंद आचेवरती ह्याला शिजू द्यायचं आहे. आणि जर ह्याच्यामध्ये जर गरज लागली तर आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. तर इथे आपला पुलाव झाला आहे का आपण बघूया. इथे असा मस्त असा पुलाव झालेला आहे आपला. मी अगदी 2 ग्लास पाणी ओतलं, त्याच्यावरती एकही ग्लास मी पाणी ओतलेलं नाही आहे. त्याच्यावरती 2 ग्लासमध्येच ते इनफ झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे, सेट झालेलं आहे. तर आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. असा मोकळा झालेला आहे, बघू शकता. तर आता आपण ह्याला गार्निश करून घेणार आहोत. तर मी ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकते आणि बाजूने टोमॅटोचे काही स्लाइस ठेवते, जेणेकरून ते दिसायलाही खूप अट्रॅक्टिव्ह दिसेल. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वरती दिलेल्या बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.